मृत्यूच्या घटना समोर आल्यामुळे केंद्र सरकारच्या कुटुंब कल्याण संचालनालयानं आता कफ सिरपच्या वापरासंबंधी आणि औषधांच्या डोसमध्ये खबरदारी घेण्यासाठी एक मार्गदर्शक सूचना जारी केली आहे। सर्व रुग्णालयांना 2 वर्षाखालील मुलांना खोकला आणि सर्दीची औषधे देऊ नयेत असे स्पष्टपणे निर्देश देण्यात आलेत। तसेच 5 वर्षांखालील मुलांना सामान्यपणे अशी औषधे सुचवू नयेत असेही सांगण्यात आले।